कोकणात प्रथमच आम्ही घेऊन येतोय स्वातंत्र्यपूर्व काळापासून तब्बल शतकाची यशस्वी वाटचाल करणारं आणि इंग्रजी पत्रकारितेचा मानबिंदू असलेलं जगप्रसिद्ध दैनिक द फ्री प्रेस जर्नल। नमस्कार, मी प्राध्यापक श्री एस.एन. पाटील, वैभववाडी, सिंधुदुर्ग। आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एका नवीन अध्यायाला सुरुवात झाली आहे। आज फ्री प्रेस जर्नल हे इंग्रजी दैनिक सुरू झाले आहे। या दैनिकाला मी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो। मित्रहो, 8 वर्षापूर्वी सिंधुदुर्ग लाईव्ह या ऑनलाईन पेपरला सुरुवात झाली आणि सिंधुदुर्ग लाईव्हने सिंधुदुर्ग जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचून आज देशाच्या विविध भागामध्ये आपला वाचक वर्ग निर्माण केला आहे। 8 वर्ष पूर्ण होत असतानाच सिंधुदुर्ग लाईव्हने दैनिक कोकण 7 सुरू करून सर्वसामान्य जनमानसामध्ये आपला वेगळा ठसा निर्माण केला आहे। हे सगळं करत असतानाच काळाची पावलं ओळखून सिंधुदुर्ग लाईव्हने पुढाकार घेऊन किंबहुना या सिंधुदुर्ग लाईव्हचे संपादक माननीय सागर चव्हाण आणि त्यांच्या टीमने आज आपल्या जिल्ह्यामध्ये FPJ हे वर्तमानपत्र सुरू करून एक नवीन अध्याय सुरू केला आहे। 1832 मध्ये आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी अर्थात सिंधुदुर्गच्या सुपुत्राने दर्पण नावाचं पहिलं वर्तमानपत्र सुरू करून मराठी वर्तमानपत्राची मूर्तिमेढ रोवली। किंबहुना त्याच धर्तीवर आज आपल्या जिल्ह्यामध्ये काळाची पावलं ओळखून किंबहुना पुढील काळातील योग्य दिशा मिळावी म्हणून या नवीन इंग्रजी दैनिकाची सुरुवात केलेली आहे। लोकशाहीचा चौथा खांब म्हणून ओळखला जाणाऱ्या या वर्तमानपत्राला आपल्याकडून चांगला प्रतिसाद मिळेल आणि हे वर्तमानपत्रसुद्धा आपल्या जिल्ह्याच्या विकासामध्ये आणि कोकणच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल अशी मला आशा वाटते।